Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. हे आमचे गेल्या 60 वर्षापासून सुवर्णमय परंपरा असा. आमचं बोर्ड ऑफ डायरेक्टर मिस्टर आनंद पेडणेकर आणि आसावरी पेडणेकर असा. आमचे टोटल ब्रँचेस महाराष्ट्र आणि गोवा टोटल 15 दुकान असतात, त्यामध्ये मडगाव आणि पणजी. आणि आता अक्षय तृतीया येता त्याच्यासाठी आम्ही स्पेशल डिस्काउंट दवरिला असा. स्पेशल डिस्काउंट म्हणजे तो 100% डिस्काउंट ऑन मेकिंग चार्जेस रियल डायमंडवर असा. आणि तसेच गोल्डाचेर मेकिंगवर 10% लेस असा. नवीन व्हेरायटी म्हणजे गेरू पॉलिश, कुंदन, मोती पोवळे, नवग्रह, गोवे पॅटर्नमध्ये गोट, हेअर क्लिप, आटी, सुरुंगा वळसर हे सगळे दागिने तुमकां हांगा लायट वेटमध्ये मेळटले. आणि तर डिझायनवर प्रमाणे मेक ऑर्डर टू पण करून मेळटले. आणि माझ्या कडेन एक सुवर्ण संचय म्हणून स्कीमही आसा, ही 10 मंथ्साची, की सपोज तुम्ही 10 महिन्याचे चालू केले, 11व्या महिन्यात तुम्ही ऑर्नामेंट्स घेऊ शकता. तो म्हणून एक पैंजण महोत्सव म्हणून एक आम्ही दवरिल्लो आसा कस्टमरांसाठी. चांदीची स्पेशल आसा, UNB कलेक्शन आसा. आमचे कडेन एक विवाह महोत्सव म्हणून एक आमचे दरवर्षी उरता, तो आम्ही डिसेंबराक दवरतात. डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत 1 महिन्याचो उरता, जो म्हणजे आम्ही ते कस्टमरांसाठी एक आठवड्याक म्हणजे एक नवीन एक प्रोग्राम दवरतात दुकानाक. एक दिवस, एक आठवडे मेहंदी फेस्टिवल, एक आठवडे चुडा महोत्सव, एक आठवडे बिंदी महोत्सव, असे वेगळे वेगळे आमचे कडेन उरता.